मनसे शहर उपाध्यक्ष राकेश पाटील यांची भर रस्त्यात धारदार शस्त्रांनी हत्या. नाकाबंदी करून पोलिसांनी 4 आरोपींना पकडलं. हल्ला घडवून आणण्यामागे अनेक मोठी नावं असण्याची शक्यता. अंबरनाथ शहरात बुधवारी मनसेचे शहर उपाध्यक्ष राकेश पाटील यांची भर रस्त्यात धारदार शस्त्रांनी हत्या करण्याचा प्रकार घडलेला आहे. या घटनेमुळे अंबरनाथमध्ये मोठी खळबळ उडाली असून प्राथमिक माहितीनुसार रिलायन्स रेसिडेन्सी परिसरात हा प्रकार घडला. संध्याकाळी 6 ते 7 सुमारास राकेश पाटील आरमार्टजवळ उभे होते. हल्लेखोरांनी राकेश पाटील यांना खाली पाडत त्यांच्यावर धारदार शस्त्रांनी वार केले. यामध्ये पोटात आणि मानेवर घाव बसल्याने राकेश गंभीर जखमी झाले. त्यांच्या नातेवाईकांनी त्यांना तातडीने उल्हासनगरच्या एका खासगी रुग्णालयात नेले, मात्र प्रकृती गंभीर असल्याने त्यांना कल्याणच्या फोर्टिस हॉस्पिटलमध्ये हलवण्यात आलं. या ठिकाणी उपचारादरम्यान त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. राकेश पाटील यांच्यावर हल्ला केल्यानंतर आरोपी 2 गाड्यांमधून पळून गेले. त्यापैकी 1 गाडी अंबरनाथ मार्गे मुरबाडच्या दिशेने गेल्याची माहिती प्रत्यक्षदर्शींनी दिलेली होती. यानंतर मुरबाड पोलिसांनी रायता परिसरात नाकाबंदी केली आणि काही वेळातच आरोपी पळून जात असलेली गाडी पोलिसांनी पकडली. या गाडीतून 4 आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतलं असून अंबरनाथ पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलेलं आहे. आरोपींच्या ताब्यातून जप्त करण्यात आलेली गाडी अंबरनाथमधील एका गावगुंडाच्या नावावर असल्याची प्राथमिक माहिती पोलीस सूत्रांनी दिलेली आहे. हा गुंड अंबरनाथ शहरातील एका नामांकित बिल्डरसाठी काम करत असल्याची चर्चा आहे, त्यामुळे या प्रकरणात आता मोठी नावे समोर येण्याची शक्यता वर्तवली जात आहे.